नमस्कार मित्रांनो, पेट लवर प्रसाद यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे जे बघत आले DP क्रॉस पक्षी आहे, हे परभणी जिल्ह्यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. हे टोटल 1000 नग आहे. जर कोणाला ह्याच्यातल्या माद्या जर लागत असेल अंड्यांसाठी तर याच्यातले घेऊ शकता, किंवा कोणी जर व्यापारी असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे पक्षी विकत घेऊ शकता. जो मार्केटमध्ये रेट चालू आहे त्याच रेटने हे पक्षी विक्री करत आहेत. यामध्ये DP क्रॉसची वैशिष्ट्य म्हणजे हे अडीच ते 3 महिन्यात 1 ते 1.25 किलो एवढी होतात आणि हे मांसासाठी आणि अंड्यासाठी फार उत्तम जात आहे. मी या जो मालिक आहे या फार्मचा यांचा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देत आहे. जर कोणाला लागत असेल तर डिस्क्रिप्शनमधून नंबर घेऊन तुम्ही त्याला कॉल करून हे पक्षी घेऊ शकता. धन्यवाद.